विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। गेले 2-3 दिवस एवढं विचित्र असं वातावरण तयार झालं आपल्या ऑफलाईन क्लासमध्ये, म्हणूया आपण माझ्याच ऑफलाईन क्लासमध्ये। कशामुळं? गव्हर्नमेंटनं लॉकडाऊन होणार का नाही होणार हे सांगितलेलं नाहीये। आता कुठं मुलं अभ्यासाच्या स्विंग मध्ये आल्या, तोपर्यंत लॉकडाऊन झाला तर याचं टेन्शन आहे। जे परगावची मुलं आहेत, हॉस्टेलला राहतात, त्यांची आत्ताच तयारी चालली आहे, सर आता लॉकडाऊन जर झालं त्याच्या आत मला गावाला जायचं आहे, मग अभ्यासावर लक्ष आहे का? नाही आहे। अरे मुलांचं कशाला? माझीच अवस्था अशी आहे की पेपरमध्ये न्यूज आहे, जिल्हाधिकाऱ्यांची नोटीस आहे की क्लासेसवरती धाड टाका अशी भाषा आहे, लक्षात घ्या। म्हणजे काय तुम्हाला मी सांगतो, रेड करा का? तिथं गर्दी केली जाते, कोरोनाचा काय म्हणूया प्रसार होतोय आणि त्यामुळे क्लासेस बंद करा। मी तुम्हाला सांगू का, गव्हर्नमेंटचे डिसिजन हे असेच असतात, लक्षात घ्या। मग त्यांचे मंत्री एका ठिकाणी गर्दी करतील, ते लाखो लोक जमवतील, त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करतील, चालेल, पण क्लासमध्ये एका बेंचवर 2 मुलं बसली की करा फाईन, करा 15 दिवसासाठी क्लास सील। मला का टेन्शन? मग मला सगळे बाकीचे क्लासेस बंद करून फक्त 12th आणि 10th स्टँडर्डचेच क्लासेस चालू ठेवावे लागतात। मग एक बॅच ठीक आहे, चला एका बेंचवर 2 मुलं आम्ही बसवत होतो, तर एका बेंचवर जर 1 मुलगा बसवायचा आहे तर एका बॅचचे 2 बॅचेस करा। हा करतो रे, आम्ही तेही करतो, लक्षात घ्या। पण बोर्ड कडून काय कळतंय का आम्हाला? काही समजत नाही आहे। कधी म्हणतायत ऑनलाईन एक्झाम, कधी म्हणतायत नाही आम्ही ऑनलाईन ऑफलाईन घेणार। विद्यार्थी कशाला, मीच इथं संभ्रमावस्थेत आहेत। पहिली गोष्ट, ही पहिली बॅच अशी आहे की ज्यांची अजून युनिट टेस्ट सुद्धा झाली नाही आहे रिटर्न कॉलेजेसमध्ये। अरे मुंबईत पुण्यात आय थिंक मला वाटतं, मला माझं बरोबर असेल, कॉलेज सुरू सुद्धा नाही आहेत। मग जिथं युनिट टेस्ट नाही आहे, सेमिस्टर नाही आहे, अरे प्रिलिम ती सुद्धा नाही आहे, डायरेक्ट बोर्डची एक्झाम। बरं देतो, ते पण देतो, आम्ही तयारी करतो, पण मी जस्ट मुलांच्यात बोलतो, चौकशी करतो, तर ठीक आहे, माझ्या इथं ऑफलाईनला मी तयारी करून घेतोय, पण जे ऑनलाईनचे स्टुडंट आहेत त्यांची म्हणावी तशी तयारी नाही आहे बाळांनो, ही रियालिटी आहे। ओके, मग आता काय केलं पाहिजे याच्यात? इथं आपल्याला बोर्डला सजेशन ह्या द्यावेच लागतील, आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं ऍक्च्युली दिनेश सरांनी कालच सजेशन दिलेत। आता हे पोहोचवायचं कसं मी तुम्हाला सांगू का? मला गेल्या वर्षीचा अनुभव आहे। मग इम्पल्स बॅच म्हणजे त्यात निशांत सर आले, अलगेश सर आले, लक्षात घ्या, दिनेश सर, त्याच्यानंतर न्यू इंडियन एरा, आणि सगळ्यात महत्वाचं फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सर, सगळ्यांनी मिळून गेल्या वर्षी सुद्धा लक्षात घ्या की एक सीईटी पोस्टपोन करा अशी मोहीम किंवा ट्विटरवर एक हे केलं होतं ट्रेंड, मंत्र्यांपर्यंत ती गोष्ट पोहोचली होती, लक्षात घ्या। आता बरेच जण काय करतायत की नावं ठेवतायत, लक्षात घ्या, शिक्षण मंत्र्यांना वगैरे, पण माझं काय म्हणणं आहे, आपलं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे असं मला वाटतं। मग त्यासाठी मी रिक्वेस्ट करतो पुन्हा दिनेश सर, फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सरांना की तुम्ही इनिशिएटिव्ह घ्या, तुम्ही डेट टायमिंग ठरवा, मुलं आपल्याला सपोर्ट नक्की करतील, लक्षात घ्या। होतं काय माहिती आहे का बाळांनो, की एक्झाम ऑफलाईन घ्या, मान्य आहे, ऑफलाईनच घेतली पाहिजे, बरोबर आहे, पण आज अशी कंडिशन आहे की मला सुद्धा माझ्या क्लासमध्ये सुद्धा ऑफलाईन ऑनलाईन माझा 70 to 80% पोर्शन झालाय बरं का। हा बघा, पोर्शन संपवायचा आहे ना, लगेच 15 दिवसात पण संपवता येतो। अरे पण रिव्हिजन नावाची काही गोष्ट असते, जसे 2 महिने ऑफलाईन क्लासेस सुरू झालेत ना बाळांनो, एवढा ताण आहे, ठीक आहे, इतका प्रेशर आहे म्हणूया आपण, काय क्लासेस ऑफलाईन घ्यायचे, पुन्हा ऑनलाईन लेक्चर, त्यामुळे नाही म्हटलं तरी, आणि ऑफलाईनला रिव्हिजन खूप घेतली जाते, त्याच्यामुळं माझंच पोर्शन राहिलेलं आहे, 10 to 20% असा पोर्शन राहिलेला आहे, मी कंप्लीट करतोय। हा, पण पोर्शन कंप्लीट होईल पण मार्च एंडपर्यंत, मला एप्रिलचे सगळे दिवस मिळतील रिव्हिजनला, मी तर घेईन। सगळ्यांना पॉसिबल आहे का? बरं, आता तुम्ही जर लॉकडाऊनच करणार असाल 15 दिवसाचा, तो होणे शक्य नाही असं बरेच जण म्हणतायत, लक्षात घ्या, पण तसं सांगा ना। ओके, आणि कसं होतं लक्षात घ्या, एखादा बघा ना, मंगल कार्यालयात जेव्हा लग्न होतं एखाद्या मोठ्या व्यक्तीचं, 1,500-2,000 हजार लोक असतात, तिथं काही ऍक्शन होत नाही। मग आम्हाला जो तणाव दिला गेलाय ऑफलाईन क्लासेस वाल्यांना, लक्षात घ्या, तो भयंकर त्रासदायक आहे। एका बेंचवर 2 मुलं, एका बेंचवर 1 मुलगा, असे रूल्स ठीक आहेत बाळांनो, आम्ही मान्य करतोय, पण निदान मला काय म्हणायचं आहे की आम्हाला कळू दे तुम्ही बोर्डची एक्झाम कशी घेणार आहे, पुढे ढकलणार आहात का अजून 25 to 40% पोर्शन रिड्यूस करणार आहे, प्लीज असं नको आहे असं मला वाटतंय। ऑलरेडी 25% रिड्यूस केलाय पोर्शन, ओके, आम्ही तो ऍक्सेप्ट केलाय, अजून तुम्ही रिड्यूस करा,
ओके बरं, मग पुन्हा गोंधळ होईल. पुन्हा आता हा केलाय पॉईंट, तोच रिड्यूस केला. आता म्हणजे समजा मी कोनिकल पेंडुलम परफेक्ट केलाय, पुन्हा मला कळतं की अरे तोच रिड्यूस झालाय, मग ते अवघड होईल. त्याच्यापेक्षा एक्झाममध्ये तुम्ही बरोबर सुट्ट्या ॲडजस्ट करा. प्रत्येक पेपरला 2-2. ह्या सजेशन सगळं सर देतील, लक्षात घ्या. आपण बोर्डपर्यंत पोहोचूया. ओके, मग बघा छोटासा व्हिडिओ आहे. ओके, चांगल्या गोष्टी होतील नक्की. मला गेल्या वर्षीचा अनुभव आहे, लक्षात घ्या. गेल्या वर्षी सुद्धा अशीच परिस्थिती झाली होती. मग त्यावेळेस सीईटी सेलकडून एक्झाम पुढे गेलेली होती. पुन्हा योग्य वेळेत ती एक्झाम झाली, लक्षात घ्या, योग्य वेळेत. आणि आठवणा सुरुवातीचे दिवस कोरोनाच्या काळातले, की त्याची भीतीच एवढी निर्माण केली होती मीडियावाल्यांनी, लक्षात घ्या, की सिरियसली अगदी रिलेटिव्ह जरी असेल तरी बाहेरून आलेल्या रिलेटिव्हला आपण घरात सुद्धा घेतलं नव्हतं, बाहेरच्या बाहेर. किती जवळचा मित्र असू दे. म्हणजे त्यावेळेस परिस्थिती तशी होती. आणि आता काय परिस्थिती आहे, कोरोनाची भीती नाही आहे कुणाला. ओके, पण सेकंड वेव्हची भीती निर्माण केली गेलेली आहे, किंवा पेशंट्स खरोखर वाढत असतील, गव्हर्नमेंटला ही जर चिंताजनक परिस्थिती वाटत असेल, तर मग विद्यार्थ्यांचा विचार करा आणि लवकरात लवकर आम्हाला कळवा. ठीक आहे. आणि बघा, हे बोर्डपर्यंत मेसेज ऑलरेडी गेलेला आहे, लक्षात घ्या. किंवा मी जर स्टुडंटना रिक्वेस्ट काय करतोय, की बरेच स्टुडंट असे असतात की ज्यांच्या खूप मोठ्यापर्यंत ओळखी असतात, लक्षात घ्या. स्टुडंटच्या नाही, त्यांच्या पालकांच्या, लक्षात घ्या. मग अशा पालकांनी थोडंसं इनिशिएटिव्ह घेतलं तर फार बरं होईल. म्हणजे शिक्षण मंत्र्यांच्या कानापर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे, हे लक्षात घ्या. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस करा. ओके, ही गोष्ट होईल. म्हणजे जस्ट मी तुम्हाला एक सांगू का, एक्झाम्पल देऊ का बाळांनो, सध्या काय चाललंय. आता हे एक्झाम्पल हे सोडून वेगळं आहे बरं का, लक्षात घ्या. मी असंच बोलतोय. काल कमेंटमध्ये एका मुलानं कमेंट केलं होतं की सर तुमचं मत काय. बरं, कशाबद्दल त्यांना विचारलं होतं मला खरं सांगू का, अलग पांडे सर आणि टीना मॅम हा जो गोंधळ चाललाय यात तुमचं मत काय, असं मला विचारलं होतं. मी तुम्हाला सांगू का, मध्ये पण असाच वाद झाला होता. मी कम्पेअर करत नाही बरं का, टिकटॉक आणि यूट्यूब. माझा त्यावेळेस पण म्हणणं होतं मुलांना, तुम्ही कशाला ह्या विषयावर चर्चा करताय. टिकटॉक किंवा यूट्यूब काय गरज नाही आहे, आपलं ते काम नाही आहे. दुसरी गोष्ट, सध्याचं जे चाललंय, अलग पांडे सरांच्या इथून टीना मॅम सोडून कुठल्या तरी ठिकाणी गेल्या म्हणूया आपण, पण तिथं गेल्या म्हणून त्यांना नावं प्रचंड ठेवली गेलेत, लक्षात घ्या. की एवढं कॉमेंट्स आहेत त्यांच्या विरोधात म्हणूया आपण, की तुम्ही विचारच करू शकत नाही. पण मला सगळ्यांना म्हणायचं आहे की मग अलग पांडे सरांची इच्छा आहे का की त्या मॅडमच्या विरोधात कॉमेंट करा? बिलकुल नाही आहे. किंवा त्या सरांनी ऑलरेडी काल सांगितलंय. पण मला काय म्हणायचं आहे, असल्या गोष्टींकडे कशाला लक्ष देत आहे, किंवा जे कॉमेंट करणारी मुलं आहेत त्यांचा पण तो मूर्खपणाचा आहे. तुम्ही अभ्यासावर फोकस केला पाहिजे ना. आता हे जर शिक्षक स्विच होणं हा जो प्रकार आहे ना, हा अकॅडमीच्या बाबतीत चालतोच, लक्षात घ्या. आमच्या साताऱ्यात एक अकॅडमी होती, आहे आता अगदी बंद पडायच्या लेवलला म्हणूया आपण, तिथे पण सेम असंच. अरे साताऱ्यातलं जाऊ दे, प्रत्येक ठिकाणी सुरुवातीला बेस्ट फॅकल्टी असतात आणि नंतर मधूनच फॅकल्टी जातात सोडून, लक्षात घ्या. जेव्हा त्यांना मुलांशी काय देणं घेणं नसतं. ठीक आहे, म्हणजे त्यांना जितकं हायर पॅकेज मिळालं गेले सोडून दुसऱ्या ठिकाणी. आणि काय बघा, बाकीच्या ठिकाणी काय चालतं, जे जॉब करतात ती लोक पण अशीच करतात ना, जॉब स्विच करतातच ना. जॉब स्विच केला की प्रत्येक वेळेस पॅकेज वाढून मिळतं. पण हा वेगळं, हा प्रोफेशनच वेगळा आहे, लक्षात घ्या. इथं विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा प्रश्न असतो. अशा वेळेस माझं स्पष्ट मत आहे, 1 वर्षासाठी कमिटमेंट दिली पाहिजे, पूर्ण बॅच होईपर्यंत कंटिन्यू केली पाहिजे. आमच्या क्लासमध्ये, आमच्या साताऱ्यात बेस्ट एक क्लास आहे. सुरुवातीला त्या सरांची स्ट्रॅटेजी एवढी बेस्ट होती, लक्षात घ्या. काय होती की 11चं ऍडमिशन झालं की ती बॅच 2 वर्ष सर कंटिन्यू करणार. म्हणजे यावर्षी 11ला ऍडमिशन दिलं तर नेक्स्ट इयरला ऍडमिशन देणार नाहीत 11वीला, कारण ती 11ची बॅच 12 मध्ये गेलेली असणार आहे, त्यांचंच ते घेणार. 14च्या वरती ऍडमिशन सर देत नव्हते. 14च्या 14 मुलांचा रिझल्ट बेस्ट लागायचा. ओके, पण नंतर जसं सरांनी मार्केटिंग केलं, प्रचंड मुलं आली, 2 ते 3 वर्षातच क्लास बंद झाला. बरोबर, जमलंच नाही सरांना ते. म्हणजे मुद्दा काय मला म्हणायचं माहिती आहे का, की आपल्याला अभ्यासावर फोकस करायचा आहे. अभ्यासावर फोकस करायचाच आहे, लक्षात घ्या. आणि होईल, आता सध्या डिलीटेड पोर्शन तर मिळालं आहे आपल्याला अगोदरपासून. मग जो डिलीटेड आहे तो करायचा नाही, उरलेला पोर्शन करायचा, लक्षात घ्या. आणि हे बघा, यूट्यूबवर एवढे चॅनल्स आहेत आपल्या स्टेट बोर्डसाठी. चुकून बरं का, माझ्याकडून एखादं राहिलं असेल तर मला माफ करा. मेन पॉईंट काय की सगळ्या चॅनलवर भरपूर कंटेंट मिळतोय. मग तुमचा गोंधळ होतोय की काय बघू मी, इम्पल्स बॅच, एकलव्य बॅच, ह्या चॅनलवरचे व्हिडिओज
का तुम्ही अपलोड करताय ते व्हिडिओज? बाळांनो, माझं पुन्हा तेच सांगणं आहे की तुम्हाला जिथं अडचण येते, जो पॉईंट तुमचा क्लिअर होत नाहीये, ओके, तो सर्च करा, ओके, आणि तो इथल्या कुठल्या चॅनलवर मिळतोय का ते बघा, तो क्लिअर करा. होतंय काय की तुम्ही नाही करू शकत, म्हणजे अगदी इम्पल्स असू नाही तर एकलव्य बॅच असू दे, 4-4 तासाचे व्हिडिओ जमणार आहे का बघणं तुम्हाला? आत्ताच्या स्टेजला नाही जमत समजा, ओके. पण इम्पल्स बॅच तुम्ही जॉईन केलेले, तुमचे आभार. लवकरच तुम्हाला सांगतो, आता 1-2 दिवसात मी निशांत सरांना भेटतोय आणि एक प्रॉपर प्लॅनिंगनं तुम्हाला व्हिडिओज मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, पण तो तुमचा पॉईंट कमकुवत असेल तर तो बघायचा आहे. आता समजा मी न्यूमेरिकल सिरीज स्टार्ट केली, ओके, प्रॉब्लेम्स खूप समजा इझी असतील, तुम्हाला जमत असतील तर काय बघायची गरज आहे? थिअरीत प्रॉब्लेम होतोय, ज्या पॉईंटमध्ये प्रॉब्लेम होतोय तो बघा ना. म्हणजे प्रॉपरली तुम्ही स्टडी करा बाळांनो. आणि मला गॅरंटी आहे बरं का, लवकरात लवकर सर इनिशिएटिव्ह घेतलेलंच आहे सरांनी, प्रॉपरली काहीतरी आपण ट्वीट करू आणि लवकरात लवकर बोर्डकडून चांगलंच ऐकायला मिळेल. लक्षात घ्या, चांगलंच, ओके. मग विद्यार्थी मित्रांनो, बेस्ट सपोर्ट हवा आहे तुमचा आम्हाला. जेव्हा सगळ्या गोष्टी ठरवल्या जातील तेव्हा आपण प्रॉपर प्लॅनिंग करून सगळ्या गोष्टी करू. तुमचा सपोर्ट सगळ्यांनाच आहे, लक्षात घ्या, सगळ्यांनाच सपोर्ट मिळतोय आणि त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.